स्मार्ट शिक्षक हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपले टेक्नो ज्ञान घर बसल्या वाढवा, तेही अगदी मोफत। नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्रमोद टेंगळे आपल्या सर्वांचं स्मार्ट शिक्षकच्या YouTube वरील व्हिडिओ ट्युटोरियल मध्ये हार्दिक स्वागत करतो। मित्र आणि मैत्रिणींनो, बऱ्याच मित्रांनी आम्हाला विचारलं की गुगल इनपुट टूल हे ऑफलाईन इन्स्टॉल कसं करावं। पूर्वी आपण बघत होतो की गुगल इनपुट टूल हे इन्स्टॉल करत असताना गुगलच्या सर्व्हर वरून डाउनलोड करणे अतिशय सोपे होते, मात्र गुगलने ही सेवा आता बंद केलेली आहे। त्यामुळे गुगल इनपुट टूल हे आपणास इन्स्टॉल करणे कठीण होत आहे। बऱ्याच मित्रांना समस्या येते की एकदा त्यांच्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल असलेले गुगल टूल हे अनइन्स्टॉल झाल्यानंतर परत त्याला कसे इन्स्टॉल करावे, परत त्याचा वापर कसा करावा, आज आपण या व्हिडिओ मधून बघणार आहोत। विंडोज 10, 8, 7 आणि XP मध्ये गुगल इनपुट टूल मराठी असो, हिंदी असो किंवा कोणत्याही भाषेतील असो, याच्या संदर्भात टायपिंगची समस्या कशी सोडवावी किंवा गुगल इनपुट टूल हे ऑफलाईन कसे डाउनलोड करावे व इन्स्टॉल करावे व आपली समस्या कशी कायमस्वरूपी सोडवावी। मित्रांनो, प्रथमतः आपल्याला हे करण्यासाठी आपल्या कॉम्प्युटरमधील कोणतेही ब्राउझर ओपन करा। सर्च बार मध्ये rajbhasha.net असं एंटर करा आणि सर्च द्या। सर्च देतात मित्र आणि मैत्रिणींनो, rajbhasha.net ही वेबसाईट आपल्या समोर ओपन झालेली आहे। यानंतर इथे वरती दिसणाऱ्या टॅब मध्ये हिंदी टूल मध्ये जा आणि ऑफलाईन गुगल हिंदी इनपुट MS हिंदीवर क्लिक करा। क्लिक करतात दुसऱ्या पेज मध्ये एक पेज ओपन होईल। यानंतर आपल्याला इथे खाली 3 टॅब दिसत आहे बघा, हिंदी फॉन्ट परिवर्तक, हिंदी टूल्स डाउनलोड, गुगल के टूल। गुगल के टूल यावर क्लिक करा। क्लिक करतात विभिन्न इनपुट भाषाए यावर या आणि क्लिक करा। बघा, आपल्या समोर गुगल इनपुट टूल फुल ऑफलाईन डाउनलोड फॉर ऑल लँग्वेज आलेले आहेत। आपण आपल्या कोणत्याही ऑपरेटिंग सिस्टीम साठी विंडोज XP, विंडोज 7, विंडोज 8, विंडोज 8.1, विंडोज 10 सर्व लँग्वेजचे टूल डाउनलोड साठी दिसत आहे। आपल्याला प्रॉपर आपल्या मराठी लँग्वेजचे टूल डाउनलोड करायचे असल्यामुळे आपण मराठी लँग्वेज निवडूया। यासाठी मित्रांनी मैत्रिणींनो, स्क्रोल बार वर क्लिक करून खाली या। खाली येतात आपल्या समोर दिसत आहे गुगल इनपुट टूल ऑफलाईन इन्स्टॉलर बेंगॉली, गुजराती, कन्नडा आणि इथे आपल्याला दिसत आहे गुगल इनपुट टूल ऑफलाईन इन्स्टॉलर मराठी। इथून आपल्या कम्प्युटर मध्ये गुगल इनपुट टूल ऑफलाईन इन्स्टॉलर मराठी म्हणजेच गुगल इनपुट टूल मराठी डाउनलोड करू शकतो। जर आपल्या कॉम्प्युटर मध्ये विंडोज XP असेल तर इथे क्लिक करा, विंडोज 7 और 8 असेल तर इथे क्लिक करा आणि विंडोज 10 असेल तर इथे क्लिक करा। माझ्या कॉम्प्युटर मध्ये विंडोज 10 ही OS असल्यामुळे मी इथे क्लिक करतो। क्लिक करताच आपल्याला नवीन पेज मध्ये डाउनलोड गुगल इनपुट टूल मराठी हे सॉफ्टवेअर डाउनलोड साठी उपलब्ध झालेलं आहे। ही फाईल डाउनलोड करण्यासाठी या बॉक्स मध्ये क्लिक करा। क्लिक करताच एक हिरवा चेकमार्क आपल्या समोर येईल। हा चेकमार्क आला, आता याला सबमिट म्हणा। सबमिट करताच आपल्याला गुगल इनपुट टूल मराठी हे सॉफ्टवेअर ऑफलाईन डाउनलोड होणे सुरू झाले। जवळजवळ 7 ते 8 MB चे हे सॉफ्टवेअर डाउनलोड होईल आणि डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला याला इन्स्टॉल करावं लागेल। बघा मित्रांनो, या कोपऱ्यामध्ये आपल्याला इथे दिसत आहे की कोणताही लँग्वेज बार आपल्याला इथे उपलब्ध नाही। जेव्हा आपण गुगल इनपुट टूल हे इन्स्टॉल करू तेव्हा आपल्याला या कोपऱ्यामध्ये 2 लँग्वेज बार उपलब्ध होतील, जसे की एक आपल्या कम्प्युटरचा जो डिफॉल्ट ही लँग्वेज आणि आपण जे टूल इन्स्टॉल करू ती लँग्वेज। बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे सॉफ्टवेअर इथे पूर्णतः डाउनलोड झालेलं आहे। यावर राईट क्लिक करा आणि शो इन फोल्डर वर क्लिक करा। 8.41 MB चं गुगल इनपुट टूल मराठी सॉफ्टवेअर आहे। हे सॉफ्टवेअर डाउनलोड झाल्यानंतर मित्र आणि मैत्रिणींनो, या सॉफ्टवेअरचा सेटअप किंवा ही फाईल आपण आपल्या पेनड्राईव्ह मध्ये कॉपी करून कुठेही हँडल करू शकता। या सॉफ्टवेअरला इन्स्टॉल करू शकता आणि आपले काम भागवू शकता। चला तर मी या सॉफ्टवेअरला डबल क्लिक करून इन्स्टॉल करून घेतो। बघा, आलेल्या पॉपअप विंडोला यस म्हणा। इथे आपल्याला हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल होताना दिसत आहे आणि फिनिश वर क्लिक करा।
परत आलेल्या पॉपअप विंडोला यस म्हणा आणि याला सुद्धा फिनिश करा। बघा मित्र आणि मैत्रिणी, मी मग तुम्हाला म्हटल्याप्रमाणे इथे एक लँग्वेज बार उपलब्ध झाला। यावर क्लिक करतात इंग्लिश इंडिया म्हणजे या कॉम्प्युटरची डिफॉल्ट लँग्वेज आणि आपण जे गुगल इनपुट टूल आता इन्स्टॉल केलं ती लँग्वेज। इथून आपण या मराठी गुगल इनपुट टूलवर क्लिक करून गुगल इनपुट टूल सिलेक्ट करूया। बघा इथे मराठीचा म आलेला आहे। यानंतर आपण त्याचं प्रॅक्टिकल करून बघूया। मी वर्ड ओपन करतो, टाईप करून बघूया। SMART स्मार्ट शिक्षक या परिवारात आपले स्वागत आहे। बघा मित्र आणि मैत्रिणींनो, गुगलने गुगल इनपुट टूलची बंद केलेली सेवा ही आपण थोडीशी ट्रिक्स वापरून राजभाषा.net या वेबसाईटवर जाऊन गुगल इनपुट टूल हे सॉफ्टवेअर ऑफलाईन डाउनलोड करून त्याला आपल्या कोणत्याही पीसी मध्ये इन्स्टॉल करू शकतो व हवे तेव्हा वापरू शकतो आणि तेही लाईफ टाइम। डायरेक्ट हे टूल डाउनलोड करण्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहोत। मित्र आणि मैत्रिणींनो, मी सांगितलेली माहिती आपल्याला समजली असेल। आपल्या कॉम्प्युटरमध्ये गुगल इनपुट टूल मराठी, हिंदी, इंग्रजी किंवा कोणत्याही भाषेचे डाउनलोड कसे करायचे तेही ऑफलाईन आणि आपल्या विंडोज 10, 8, 7 और XP मध्ये गुगल इनपुट टूल वर टायपिंग करण्याची समस्या कशी सोडवायची किंवा गुगल इनपुट टूल मराठी हे ऑफलाईन कसे डाउनलोड करावे हे सांगितले। यानंतर मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या कॉम्प्युटरमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने विविध सॉफ्टवेअर मध्ये टायपिंग कशी करावी याविषयी माहिती बघूया। मित्र आणि मैत्रिणींनो, मी आशा करतो की ही माहिती आपणास समजली असेल। या व्हिडिओमध्ये एवढंच। पुन्हा भेटूया एका नव्या स्मार्ट व्हिडिओसह। तोपर्यंत राहा स्मार्ट, व्हा स्मार्ट।